Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. आज विरोधी पक्ष नेते असो काय त्यांचे आमदार असो, आमदार उरले दोन आणि ते दोन कित्याक म्हणतात ते तुमका काही दिवसांनी कळटले की कित्याक दोन म्हणता. आज विरोधी पक्ष नेते असो काय त्यांचे आमदार असो, आमदार उरले दोन आणि ते दोन कित्याक म्हणतात ते तुमका काही दिवसांनी कळटले की कित्याक दोन म्हणता. आज विरोधी पक्ष नेते असो काय त्यांचे आमदार असो, आमदार उरले दोन आणि ते दोन कित्याक म्हणतात ते तुमका काही दिवसांनी कळटले की कित्याक दोन म्हणता. प्रतापसिंग राणे साहेबांचा आशीर्वाद प्राप्त झाला की सायकल पार्टी होणार आहे, दोनच उरणार आहे. That I am quitting my party is a fig of the imagination. I am not leaving my party. I belong to the Congress party. काही दिसाफाटी सिनियर आणि बीजेपीत चल्लो म्हूण चर्चा जाल्ली. फडणवीसान रवीच्या बीजेपी एंट्रीक जाहीर उलोवन दाखयल्ले. सिनियर राणेन वाद थंड केलो. आता ताचो ज्युनियर एक एक परत सूत्र सोडटा. आज तुम्ही पळया की विरोधी पक्ष नेते कांयच उलयना. आज विरोधी पक्ष नेते असो काय त्यांचे आमदार असो, आमदार उरले दोन आणि ते दोन कित्याक म्हणतात ते तुमका काही दिवसांनी कळटले की कित्याक दोन म्हणता. पण त्याच बरोबर तुम्ही पळया की सेन्सेशनायज करपाक कितें तरी मुद्दे काढात, काम करात. ग्राउंड रिलेटेड फीट जे पक्षाचो अध्यक्ष जावना तो जाला ड्रायव्हर राहुल गांधीचो. ज्युनियराच्या पोस्टार सिनियराच्या राजकीय संन्यासाच्यो वदंता. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.